आपण बघता TV9 रिपोर्टर सूर्यभान ठलाल। मान्य सहकार आयुक्त व निबंध सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे। सडक अर्जुनी तहसील कार्यालय येथे आज माननीय सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांना माननीय तहसीलदार यांच्या मार्फत निवेदन देण्यात आले। विविध मागण्यांसंदर्भात संबंधितांनी हे निवेदन सादर करून प्रशासनाचे लक्ष वेधले। यावेळी दिनेश फुकरे, जितेंद्र शहारे, रोशन बडोले, दीपक वंजारी, मंगेश मोहरले, श्यामराव बडोले, चंद्रकुमार गणवीर, बंडू कावरे यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते। सर्वांच्या वतीने तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले असून संबंधित मागण्यांवर तातडीने योग्य कार्यवाही करण्यात यावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली। TV9 रिपोर्टर सूर्यभान ठलाल।